काय बोलते मग काय फाट पडू आहे का घेऊन कुठे आहे मी तुला असं म्हणता तुला ठाऊक आहे का या समुद्राच्या किनारी कशी कोण मिया करायला तुका मिया कोणतो असं काही दिया बोलावं होतो नाका कोणात काय ती गेलेली काय कराय बनता नाका कोणात ती जास्त म्हणजे मी इथे कोणाला सगळ्यांना खरा सांग कोणची भांडणी पडलेलं काय बोलतात काय बोलतोय मी या आम्हाला तोराचा बोलते हो या काय बोलतोय म्हणता काय हो नाका कोणात तुझ्या रेती जाय होता काळ नसलेली इतक्या फुली जाण गेलो म्हणजे त्या जगात नसलाय मिया म्हणजे तुम्ही माझा जीव वाचविला अगो मरतला होतय औष माझो खापरा दुकानदार तुमचे उपकार मी कधी विसरणार नाही विसरू नको आता सांगतो कोणा बुद्धी नाही कोणी विसरणार नाही. म्हणजे आपला जाशी काय आता तुमचा आम्ही म्हणजे तुमच्या अंगावर वस्त्र नाहीये अगो माझ्या दादाला सांगून तुम्हाला भरजरी वस्त्र देईन तुझ्या बावड्या बनता सावकाराचा चिड वाजता सांगशील तुझ्या भावाशी सांगशील बापाशी सांगशील नाही म्हणा पण तुम्ही मला माझ्या कपडे देतोय नको वस्त्र पण मिळणार तुझे कपडे नको काय नको मला आणि समजलं अलंकार पण मिळणार त्याचे बघा गरजच नाही माझा तुम्ही जीव वाचवलात म्हणून या माझा असा दिसत्या गुरे एवढंच बघ. आघाडीची गरज नाही बरोबर जागीने घालते आणि पिकत होय आज तो जग तुका ठाव असा अहो मी राजकन्या आहे आत्ताच राजकन्या यात नडतात राजकन्या बाकडा बघून कोणाचा रिया काशी नरेश राजा सत्यवान यांची कन्या नाव काय तुझं मालिनी मायला घेतात ती हा अहो मालिनी आवाज कसा म्हणा गेला नाही समजलं मागे हा बरा ना सरळ आणि सोप्या असेल तुम्ही माझा जीव वाचवला तर तुझ्या मागं एक सांग काय? तुका मी सावध केलोय हो. आणि सात पानं घडी होती तुझ्या माझ्या भगिनीला हं? माझी ताई होय? हो तुझं नाव काय कशाला अहो आता मी नाव विचारतोय तिच्या घरात काही नाही. अहो पण तिलाच मी शोधते मग त्या होई गेला तिच्या होई असं कसा मागणा दिलेत मग आत्ता आठवलं एवढं तुका सगळं आठवतं मला ऐकलं ओमी आणि माझी ताई कुंभवनापर्यंत गेले होते आणि तिथे असां सांग मला सांग बस तसा घोडा खडा ऐकलोय बस बस आमचं हे या भियाला को मियाला हो या भियाला कुठले तरी वाटतोय तू कमळा जाऊची नाही या बुडा तू कमळा होती नाही तू कमळ होती नाही समजलं मार गया सांगायचा या नको मी आणि माझी ताई उपवनापर्यंत गेलो होतो तिथं गेल्या कंटाळलो रातच्या गावात बघून गेले मग नक्की सांगते मग कोणतं पुढे झालं हा सांग समजलं असतंय काय
ऐकलीच नाही ना. ऐकायचंच नाही ते ऐकलं. आता काय काय आहे शिकवणार सांगते असं वेळ एकटा फिरा नको. अहो, मी नव्हे, मी आहे. अगो 4 पायाची जनावरं परवडली ऐकलं. 2 पायाची. जनावर याला खूप पिसावली. हो, अगदी खरोखर बोलतात. मी आणि माझी ताई उपवनापर्यंत गेलो होतो. उपवनाची शोभा पाहून पुरेसे मार्गावर जात होतो. त्यावेळी पाताळपुरातून सम्राटांचा कनिष्ठ भ्राता हॅलो तिथपर्यंत आला. कोण सुनिलो पाताळ नगरातून. म्हणत तू किती गेलो माता सुनिलो हो. नाव काय सांगले त्यांनी क्रोधासुर की असं काय त्याच्या भावाचं बंधूचं नाव की त्याचं नाव हेच नाव काय तो बोलला होता त्यात काय समजा याला बरोबर ऐकलं मी काय करणार नाही मला काही समजत आता नव्हतं. मन मित्राला म्हणतो बघा समाज आला हो, ते माझं एक लक्ष आहे माझ्या ताईकडे. माझी तो पण ताई भेटत नाही ना. वदा सुनिलो हो. तो खडे गेलो मला वाटतं माझ्या ताईला काय त्याची योग्य असतात. मला पण तिथपर्यंत जायला हवं. माझ्या ताईचा जीवन राहिलं. हो, लवकरात लवकर मला जायला हवं. आपण तुझ्या पुढे जातो माझ्या ताईचा जीव वाचवण्यासाठी. या जीव वाचायचं ताई तो तुझं ताई पहिली वाचतो पण तुम्ही आता वाचवलात ना. ताईचं वाचून जातो मी म्हणजे मी एकटी नाही जाणार. माझ्या दादाला घेऊन जाणार. हवा हो. रात्री खराब झालं हो. माझ्या खराब सुटलं हो. आता मी तुला चिंता केलंय हो. आता माझी इच्छा पुरी कर तुमची इच्छा. त्याच्यापूर्वी मला सांगितलं होतं अंगावर परिधान करण्यासाठी वस्त्र नाही. अलंकार नाही. अगो तुझ्या अलंकाराची मका करत नाही तुझे कपडे तर नको ऐकलं त्याची मका करत नाही माझे नव्हे, माझ्या बंधूला सांगून तुमच्यासाठी देणार. ते मका किती तुझ्या बंधूच्या मागे अहो, तसं नव्हे. शिमग्याला सांगून तुमच्यासाठी. बरे उपकार करतोय माझ्या बस. आता कशाला मला जायला हवं, विलंब होतोय. आता तुझे पाय काढणार नाही तुम्ही ऐकलं आता तुला जाऊचा आहे वाटलं कसं केलं की का? तुका बघूया आणि माझे डोळे काय नाव लागले म्हणजे अर्थ नाही समजला काका. मला हवे ते मन संशयी बनलं असेल तुझं ना हो. असं कसं अचानक?